रोहू, बऱ्याच दिवसानंतर तू आम्हाला दिसतोय परत चित्रपटामध्ये, काय सांगशील या संदर्भात? काही नाही, एकतर 4 वर्षांनी म्हणू शकतेस की नव्याने पदार्पण होत आहे माझं मोठ्या पडद्यावर. मागच्या 8 वर्ष मी टेलिव्हिजनवर काम करत होतो, तो एक ते माध्यम मी अनुभवलं आणि आता परत एकदा माझी इंटरव्ह्यू आणि फनरल सारखा एक इंटरेस्टिंग सिनेमा आम्ही घेऊन येतोय 10 जूनला. मी हिरा नावाचं पात्र केलं आणि मुंबईतल्या चाळीत राहणारा एक अतिशय एकदम टिपिकल चाळीत राहणारा तो एक मुलगा आहे, त्याचं नाव हिरा आहे आणि तो त्या चाळीतला हिरा आहे, तसंच ते पात्र आहे आणि 10 जूनला येत आहे. आम्ही खूप एक्सायटेड होतो. OTT साठी तू बरेच कामं केलेली आहे, मग त्या एवढ्या कालावधीनंतर परत चित्रपटाचं काय होता एक्सपिरियन्स तुझा? मस्त होता. मी ॲक्च्युली OTT अजून केलेलं नाही आहे आणि मला माहिती आहे की मी लवकरच काहीतरी करेन, पण चित्रपट हा म्हणून ना आपला फळांची तुलना केली तर आंब्यासारखा असतो की वर्षातून एकदाच येतो आणि असं भरभरून तुम्हाला ते 2 महिने सुख देऊन जातो, असंच काहीसं असतं. सो माध्यमांमध्ये म्हणशील तर पहिलं प्रेम हे नाटक कुठल्याही अभिनेत्याचं असतंच, पण त्यानंतर चित्रपट आणि माझी सुरुवात पदार्पण पण रेगेसारख्या एक उत्कृष्ट चित्रपटामुळे झाली आणि आता पदार्पणसारखा अजून एक उत्कृष्ट चित्रपट माझा येतोय. काय सांगू, त्याचा आनंदच आहे. बरं, तू ज्या भूमिका निवडल्या स्वतःसाठी त्या काहीतरी युनिक आहेत, वेगळ्या आहेत, इतर ॲक्टरसारख्या किंवा इतर कुठल्याही याच्या सारख्या नसतात. काय काय बघतोस तू? स्क्रिप्ट तर असतंच, पण तू एखादं कॅरेक्टर चूज करतो? मी स्क्रिप्टमध्ये विषय बघतो, माझा रोल बघतो, मी तो रोल जे एनव्हिजन करत आहे ते मेकर्स बघतो, त्यांच्या सेन्सिबिलिटीज बघतो आणि थोडेफार पैसे पण बघतो. या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यावरती मी हे करतो, पण माझा प्रयत्न हा नेहमी असा असतो की काहीतरी चॅलेंजिंग, काहीतरी वेगळं नेहमी आपण करत राहायला पाहिजे आणि त्याच ह्याच्यातनं घडलेली एक खूप स्पेशल फिल्म आहे माझ्याकरता फनरल. बरं, रेगेच्या नंतर तसा एक तसा काही रोल किंवा तशा काही ऑफर्स तुला नंतर आलेल्या आहेत काय? हो, भरपूर. म्हणजे आय थिंक माझा आता 5वा सिनेमा असेल. काही बरेचसे प्रोजेक्ट्स असे होते, मोठे प्रोजेक्ट्स पण होते की जे काही कारणास्तव रिलीजपर्यंत नाही येऊ शकले, पण बरेच रोल्स आले. त्यातल्या काही रोल्समध्ये ज्या फिल्म्स रिलीज झाल्या त्या आता पूर्ण महाराष्ट्राने बघितल्याच आणि येतात. म्हणजे आय नो की फनरलनंतर पण रोलिंगमध्ये छान, मला ह्याच्यानंतर पण एक चांगली कामं मिळते. मराठी चित्रपट तसा आत्ता बघायला गेलं तर विविध, म्हणजे म्हणतो ना, प्रयोग होत आहेत, वेगवेगळे विषय येत आहेत. तू काय सांगशील मराठी चित्रपटांविषयी? मला असं वाटतं सध्या मराठी चित्रपट खूप चांगली कामगिरी करतात. आपण बघितलं तर मागच्या 2 महिन्यामध्ये जिम्मा असेल, त्याच्यानंतर धर्मवीर, पावागिरी असे, शिवराज आता सरसेनापती, हंबीरराव, ज्याच्याबरोबर आमचा टीझर पण फनरलचा लागला आहे, यांनी सगळ्यांनीच खूप उत्तम कामगिरी केली आणि मी महाराष्ट्रातल्या तमाम रसिक प्रेक्षकांना धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी इतकं भरभरून प्रेम मराठी चित्रपटांवर केलं आहे आणि मला खात्री आहे की इतकंच भरभरून प्रेम ते आमच्या फनरलवर पण करतील आणि 10 जूनला आम्हाला खूप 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 शुभेच्छा देतील. ट्रू स्टोरी बेस आहे, कशी ही स्टोरी सुचली, संकल्पना? पहिलं तर मी आज ज्योतीचे इथे आवारमध्ये पुणे मेट्रो एकदम सुसाट चालावी ज्योती, अशी मी मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. थँक्यू तुम्ही आम्हाला बोलवलं. स्टोरी सुचली म्हणजे मी ज्या वातावरणातून येतो, म्हणजे मुंबईचं जे हार्ट मानलं जातं, लालबाग, परळ, काळा चौकी अशा एरियामधून मी येतो आणि मी अजूनही चाळीत राहतो. 330 खोल्यांची चाळ आहे, त्या चाळीतून येतो. आमच्या चाळीमध्ये फुलं आम्ही धर्मसृष्टी करत असतो, तर एखाद्याचा जन्म, पुन्हा बारसं, वाढदिवस, लग्न, हळद आणि सगळे उत्सव आम्ही साजरे करतो. तर त्याबरोबर आमच्यासमोर बऱ्याच वेळा असं मृत्यूच्या घटनाही येतात, त्या मृत्यूच्या घटनेला आम्ही सगळे प्रेझेंट असतो. तर तिथे खूप साऱ्या अशा घटना आमच्यासमोर येतात आणि त्या घटनांच्या वेगवेगळ्या लोकांचे रिॲक्शन आणि त्या रिॲक्शनमधून आलेला हा सिनेमा आहे. फुल ऑन धमाल मस्ती तुम्हाला हसत हसत घेऊन जाणार आणि अगदी अलगद तुमच्या डोळ्यात पाणी आणेल असा हा सिनेमा आहे. 2010 मी लिहित होतो, 2010 याचं रूपांतर वेगळ्या पद्धतीने होणार होतं, पण त्यावेळेला मी महानिर्वण पाहिलं बाळासाहेबांचं 12 त्यावेळेला मला असं वाटलं की नाही, याचं बाळासाहेब ज्या पद्धतीने गेले जगू आनंद निर्माण, म्हणजे मी ॲज अ कलाकार म्हणून तिथे प्रेझेंट होतो, माझं कुठलंही पॉलिटिकल बॅकग्राऊंड नाही किंवा काही नाही, कलाकार म्हणून प्रेझेंट होतो. पण मी बघितलं लोक परत या परत असं म्हणतात, म्हणजे एवढं अट्रॅक्शन, म्हणजे माणूस असा जगला पाहिजे आणि असं गेला पाहिजे. इथून माझ्या सिनेमाला पूर्ण कलाटणी मिळाली आणि त्याला एक वेगळा पर्स्पेक्टिव्ह मिळून गेला, जगू आनंद निघू आनंद. मग माणसांना मी शोधत गेलो की कसं आनंदात जाईल, कसे जाऊ शकतात वेगवेगळ्या पद्धतीने. मग एखादा स्पोर्ट्समन असेल,
एखादा ट्रॅफिकमध्ये ॲक्सिडेंट झालेला मुलगा असेल किंवा काय असेल, असं वेगवेगळ्या पद्धती, एखादा प्रेम करणारा प्रेमी असेल तो कसं जाऊ शकतो, हे सगळं तुम्हाला ना पाहायला मिळेल सिनेमामध्ये. नक्की तुम्ही बघा 10 जूनला चित्रपट जो सन्मानाने जगणाऱ्यांचा सिनेमा आहे. काय सांगाल या चित्रपटाविषयी? चित्रपटाविषयी ऍक्च्युली तुम्हाला नावच ऐकून काहीतरी वेगळं वाटलं असं, तुमचं नाव आहे फंदरपूर, कारण की तो मृत्यूवरती भाष करणारी फिल्म आहे आणि फंदरल शब्द आला आहे फ्युनरलमध्ये, त्याला आम्ही फन ॲड केलं आहे, त्यासाठीच तुम्हाला फिल्म बघायला लागेल, कारण की काय फन आहे त्याचं मागे. आणि मृत्यू ॲक्सेप्ट करून त्याला हसत हसत स्वागत करूया, हे ॲक्च्युली आमचा मेन थॉट आहे. त्यासाठी तुम्ही लाईन पण वाचलं असणार, जगू आनंदे निघू आनंद, म्हणजे आनंदाने जगू पण निघू आनंदाने, ते फिल्ममध्ये जास्त तुम्हाला डिटेलमध्ये कळू. पण एक शॉर्टमध्ये तुम्हाला एक बोलणं आहे, सांगतो की जेव्हा आपण जन्म घेतो, जेव्हा येतो तेव्हा आपण सोहळा करतो, एन्जॉय करतो जन्माला, तसंच आपण जातो त्याला पण एन्जॉय करा, म्हणजे तेव्हा तुमची एंट्री चान्सेस असते तेव्हा तुमची एक्झिट पण चान्सेस असावे, हे आम्ही फिल्ममधून बोलतो. आणि फिल्म एवढी करताना म्हणजे आणि आम्ही फिल्म मृत्यूमध्ये बस असणार तर तरी आम्ही त्याला मेंटेन ठेवलं आहे, जसं आम्ही तुम्ही आमचं पोस्टर बघताय मधून सारखं आहे, तर मी तसं त्याला कलरफुल ट्रीट केलं आहे, त्या लाईट हार्टेड ट्रीट केलं आहे, त्याला असं खूप अंगावर येणार मृत्यू असा काही नाही, म्हणजे फ्लॉवरसारखं ट्रीट केलं आहे. तुम्हाला कुठेतरी आवडेल, तुम्हाला तुम्ही हसत हसत ती गोष्ट ऐकून जाणार आणि विचार पण करावा लागेल, अशी ती फिल्मची एक स्टाईल आहे आमची. आणि 10 जूनला येते, डेफिनेटली बघायला थिएटरात. नाव कशावरनं, म्हणजे कसं सुचलं किंवा काय सांगितलं? फनरल फ्युनरल मधून. फ्युनरल मधून, बरं. चित्रपटामध्ये मनोरंजनासाठी म्युझिक, गाणी आणि ह्या सगळ्या संदर्भात काय सांग? चित्रपटात ऍक्च्युली तुम्हाला म्युझिक खूप मोठा पार्ट आहे, स्पेशली गाणं नाही येतात, गाणं आमचं एक आहे मेन, जो मेन सॉन्ग आहे आमचं, जगू आनंदे निघू आनंदे, जो आमचं मेन टॅगलाईन आहे, त्याला घेऊन एक गाणं आहे, तो समप करतो पूर्ण कॉन्सेप्टला, फिल्मचं उद्देशला. दुसरं एक गाणं आहे ते आमचं फिल्मला फक्त समजा तुम्ही 10-15% असणार, पण ते प्रमोशनला पूर्ण गाणं आहे. ओके. पण तू ते तुम्ही गाणं किंवा त्याची थीम, त्याची मेलडी जी असतो ते पूर्ण थीम तुम्ही पूर्ण फिल्मला ऐकणार. आणि फिल्मचं म्युझिक खूप सुंदर झालं, खूप सुंदर झालं म्युझिक बनवायचं. हां, त्यांनीच ह्याचं बॅकग्राऊंड आणि म्युझिक वगैरे केलं, म्हणजे तुम्हाला सुंदर ट्रॅक्स त्यांनी केलं. येस, अक्षरशः गाण्यासारखंच वाटणार ते, असं वेगळं स्पेस आम्ही बनवलं नाही आहे की इकडे गाणं येणार आहे, आणि आम्हाला ट्रीट करायची फिल्मला खूप रिअलिस्टिक. आजचं जगात आणि आत्ता वर्तमान टाईममध्ये फिल्म चालू आहे, त्यासाठी आम्ही वेगळं गाण्यासाठी आम्ही एक स्पेस बनवला, त्याची ट्रीटमेंटच नाही आहे फिल्मची. मराठी चित्रपटाचा असा एक टार्गेट ओरिएंटेड हे असतो प्रेक्षक वर्ग, कुणाला तुम्ही हे केलंय? सर्व वयोगटातल्या लोकांनी बघावी अशी एक फिल्म आहे. पण एक सांगतो, टार्गेट असं म्हणणार नाही मी, पण एक डेस्टिनी असते प्रोजेक्टची कुठली आहे. तशी आमची डेस्टिनी होती की कोविडनंतर आमची फिल्म रिलीज व्हावी, आणि ज्यांनी ज्यांनी मागच्या 2 वर्षात मृत्यू बघितला आहे, अनुभवला आहे किंवा ऐकला आहे, त्यांच्या आयुष्यात फंदरलने आनंद देऊन जावा. मला असं वाटतं की आज ही फिल्म आमच्याकडनं एक ट्रिब्यूट किंवा डेडिकेशन असेल, टार्गेट इज द रॉंग वर्ड, पण आमच्याकडनं हा एक ट्रिब्यूट असेल त्या सगळ्या लोकांना ज्यांनी मागच्या 2-2.5 वर्षात बरंच काही भोगलंय किंवा सहन केलं. आणि हा डेस्टिनी बोला, कारण की हा फिल्म आम्ही कोरोनासाठी आधी शूट केलाय, आम्ही आधी शूट केलाय, कोविड यायचा अगोदरच शूट केलेलं आहे, December 2019 आणि जानेवारीत शूट पूर्ण झालंय आमचं. नाही ना, जानेवारीत नाही शूट होऊन जानेवारीत रेडी झालं शूट, आमचं एंड ऑफ 2018ला आमचं शूट झालं होतं, जानेवारीला आम्ही एडिट संपवलं, फेबला स्टार्टिंग पर्यंत, आणि आम्ही प्लॅन करत होतो आपण डबिंगला जाऊया, म्युझिकला जाऊया, तसंच मार्च मध्ये आपलं एंड ऑफ मार्च शूटिंग लोकेशन कुठे कुठे? मॅम पूर्ण आपण लालबाग, कॉटन ग्रीन, पूर्ण तोच एरिया आपण तिकडे शूट केलंय. 19 रिअलिस्टिक आपण ट्रीट करतोय फिल्मला, त्यासाठी 99% लाईव्ह लोकेशन्स आहेत, रिअल लोकेशन, जिकडे लोक राहतात त्यांचा घरात जाऊन शूट केलंय, तो चाळ आम्हाला पाहिजे, तो चाळमध्ये शूट केलं, रिअल पीपल लोकांनाही यूज केलं आम्ही चाळीच, तर हा म्हणजे रिअल लोकेशन आहे, दिसायला तुम्हाला दिसेल. आणखी तुमच्यापैकी कोण बोलेल? नमस्कार, या सिनेमामध्ये मी सूर्या नावाची भूमिका केलेली आहे. मी तुम्हाला पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये सिनेमा सिलेक्ट झाला होता आणि तिथे आम्हाला 2 अवॉर्ड्स पण मिळाले. किंवा एक आठवण सांगतो, आमचे लेखक आणि दिग्दर्शकांनी एक पत्रक छापलं होतं आणि त्याच्यावरती एक वाक्य लिहिलं होतं
की ज्या माणसानं आयुष्यात एकही झाड लावलं नाही त्याला मेल्यावर लाकडात जळायचा काय अधिकार, आणि हा प्रश्न मानून लोकांवर न सोडता एक बी बियाण्यांचं पाऊच असलेलं एक छोटंसं पाऊच दिलं होतं. तर 15 दिवसांनी आम्ही सगळे आमच्या कामासाठी इकडे आला. तर लोकांचे आम्हाला सोशल साईटवर इंस्टाग्रामवरती फेसबुकवरती मेसेज यायला लागले की तुम्ही जे आम्हाला बी दिलं होतं ना त्याचा आता लोक झाले. ती आमच्यासाठी खरंच खूप सुखद आठवण आहे. आता सिनेमा येईल तो लोकांना आवडेल सगळं होईल, पण ते जे झाड आहे 50 वर्ष राहील त्याला 15 झाड असं म्हणू शकतो. ते मोठा अवॉर्ड आहे ते आमच्या कुठलाही अवॉर्ड फार मोठा अवॉर्ड. ओके नमस्कार, मी पार्थ काटगे. फनरल या सिनेमात मी विनोद ही भूमिका करतो. ही चार मित्रांची गोष्ट आहे, विनोद, सूर्या, सदा आणि किरा या चार मित्रांची गोष्ट आहे. मुंबईतल्या चाळीत राहणाऱ्या चार मित्रांची गोष्ट आहे, त्यांच्या सर्व्हायवलची गोष्ट आहे, त्यांच्या स्वप्नांची गोष्ट आहे. आणि मी ह्या ग्रुपमधला जो सगळ्यात सोजीवळ आणि गुड बॉय जो असतो तो प्ले करतो आहे. आणि या फिल्मचा भाग असणं माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे, कारण जेव्हा मी पहिल्यांदा या फिल्मची स्क्रिप्ट ऐकली तेव्हा माझी पहिली रिॲक्शन होती की या फिल्मचा कुठलाही भाग जरी मला होता आला तरी मला खूप व्हायचं आहे. आणि आय जस्ट वॉन्ट टू बी अ पार्ट ऑफ दिस फिल्म, सो आय एम ग्लॅड की मला फिल्मचा भाग होता आला आणि आय एम जस्ट प्राऊड ऑफ दिस फिल्म असं म्हणजे. आणि या फिल्मला खूप काही माझे मृत्यूबद्दलचे डेफिनेशन्स बदलले माझ्यासाठी, मृत्यूकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. सो कुठेतरी माणूस म्हणून माझ्या बदल आली त्या सिनेमानंतर असं म्हणजे. Thank you.